पूजा चल्ली चांगी जलारी आमगेल घरा सांगील चल्ली नाही रे तीने हे घरा सून जाऊन येऊचे मका इष्ट ना ती नक्का नक्का आमक नक्क ती चल्ली अवसूल उतरा एक चूर मॉल धीरे चरडा तुगेल चंगा का हांव सांगतास पळे तीने जेव्हा सून जाऊन हे घर आईली म्हणून जाल्यारी हांव 1 मिनिट हे घरा रब्बाना घर सोडून वता कसं मम्मी कसं सांगतास तू कसं सांगतास नाही वे ती नाही वे हांव दोघांना ते एका सुका सांग मका ओ देवा असल एक दीस पुणच खातीर तू वांचेल वे म्हाका आजी खातीर हे चल्ला हांव जन्म दिल्लेल वे ए देवा चे कसा करचे प्लीज मम्मी प्लीज रो नका मी गेली मी तुगे दोडे उद्दा येवक नाका जायत मम्मी जायत आता हांव पूजा फाटीक जावचें ना जिनवे तू घर सोडूंच नाका तू गेल तशी तू लेकील तशी दावा हांव पूजा हॉर्डीक जायना भाई सकाळी 6 घंटेक अंबाबावानी देवस्थानाला यो कसं लाख रे अंबाबावानी देवस्थानाक आमगेल खातीर पूज्य दवर घेतला हवाय ते सकाळी 6 घंट्याक हांव उठोच कष्ट रे तितलो गी हांव सिरियस जावन सांगतास भाई सकाळी 6 घंटेक देवस्थानाला यो आणि सकाळी पुढा पहिला 6 घंट्याक सम निद्दोच्या की ना कसं कोण एक विषय सांगच्यानाच वे फोन आणतो कन्नाच्या सुकी फोड घालू नायक निर्धार कसं जागोत नक्की म्हण अशी वत्ता मागीर कॉल कर सांगला जाल्यार काही आस म्हण हंगे या चिक्के खंय आसा तुम्ही आज पांढरंग मम्माल पुताल वारडीक नवे ते वच्चा आसना आमका तुम्ही अशी वेळ केला मागीर ट्रॅफिका शिरकून आम्ही वेळ घेत वच्चा ये यावगी ಐದು ಗಮ್ಮಾರೈತಿ ಮೂರ್ತು 12:20 ಅಭಿಜಿನ್ ಮೂರ್ತು ತು ಕೊಗ್ಗಿ ವಚಿನ ಕಸನ ಮಂಟ್ ಸಿಂಗಾರ ವಸವತೈ तशी नाही आणि इथं कसं आम्ही वग्गी वच्चा ताच खातीर एक रिझन आसा अशी हांव सांगची नाही ती वड्डा तांच्या वारडीक सगळी गांवां सांगला खंय ते कितले जन वड्डा तांची चंद चंद चलयो पुरो येता की तांतुली एक अप्सर जेव मागीर दीपका खातीर मेळता नवे तुम्ही नुत बैशा हांव सांगील वरी करा ते हांव लायक एक ब्लू शर्ट इस्त्री घालून दवरला त्या घाल नाही हे कसं घालला तर आमक पोरगो आम कसं करोस आमक एक वाटीक जाल्ला न्हू आम कसं करोस पुरा बाये म्हाका पुरो आजी ही भारी उत्साह आसा विषय कसं म्हणून कळतना ह्या भाईल मनशांक अर्थ कोण घेवचे भारी कष्ट एक पटी कुशेरी नविलुशी उरतोसता अनेक वेळेवरी नुतूच मुंगरीशी मांकडशी सायडा बसून असतात ताका दिसता मालगड्यान सांगचे सगळे जीवने पावना काय बायल मनशा अर्थ कोण घेवच्याक कसं ते म्हण सगळो दीस करताशे काय ना बा आता वचून थंय भाय सर हांव दीपक उठयला की पळयता ताणे वारडीक येवचे आज भार इम्पॉर्टंट आसा तू ताक कसला बाद दित मारे दी मेळचेक पाप आयतारू न्हिदवना तागेल टायमार उठयतालो ताक वरडीक वे ते नाही तशी नाही तुमका कळना तुम्ही नुता वचून रेडी जाया हांव दीपक थंय उठयला की म्हूण पळोवन येता रेडी जाया तुम्ही चाय साहेबिने
उठेले दिसता. तुम्ही वरती उठायला इथे तुका बाग देवची नाका म्हणून तोंड धरून ती वाटेच्या बसलो. घ्यायची ते कशा आहे ती याच्याकडून काहीच मोफत नाही. हासाना कोणच तुमगेल कॅर घेवच्याक हांव कुणी हंग आसतना कुणी कोण दिवं का न्हय. दिव्यस ना माया भारी चांगो दिव्या तुम्ही आम्ही म्हणू भोवचनार उलयता कसले जेवका जाले रे सांग्या तुम्ही म्हणून सांगता म्हाका. तुम्ही कसं येते तिका दिव्या दिव्या म्हण आपोचे मागीर नेहमी आका म्हण आपोचे जायना तुमका. पदू ती मी गेल्या तशी 4 वर्सां सानी काही तिने म्हाका सांगले आक्कानी म्हणून आपोत नाका दिव्य म्हणू आप्पाई म्हणून सांगू न्हू. तिका हांवें ती म्हाका अण्णा म्हणटा म्हणून सांगनी हिका कशी तळ म्हणटा पळय. गो पदू तू कसं जाल गो. काय ना वगवगी बारसोर देवस्थान एक वचून येऊ हांव पुजा के जागयता. चिरडून दितो तू सुरवेक नाव बायसरी मागीर तिका जागेल्या पुरो. जाय तिथे मेगेल जे तर तुम्ही नावून बारसर मागीर तिका जागोया. जाय कितले प्रायजो भैल मनशाक हे धरलं मनशा बरी डवट वचना अशी थोडे काय पण फंड घाल्या रे बायलांक बमणा वयरी दोर मोग आता. अय्यो चलो ना दीपक ना यो इथे हंगे या म्हणता चलो ना. दीपक पुढे उशी दवन काही चमकला. कसं झालं कसाला गौजी मारता. दीपक हम पुढे उशी दवन काही चमकला काही गेला की. अयो जॉगिंग वचून असतलो नांदेला स्विमिंग वचून असतलो तू कसं ह्या नमुने स्ट्रेस घेत मारे दी. तो 8 घंटे शिवाय उठात चाललो नाही तो. कसं नाही असो जॉगिंग स्विमिंग कसं असले रे ताणे 8 घंट्याक मागीर करचे ताजे पुढताक सूर्योदय जाय ना. आता 7 घंटेतलेची चाललो दिसना. तागेल फ्रेंड्सा कोणाक कॉल करे तुम्ही. 1 मिनिट राब साहेबीने करूया कॉल करूया आता काय पिऊ का म्हणलं तागेला आता मोबाईल सांगाय मोबाईल असं 1 मिनिट राब काय याच्यान गाणकतो. मग की जतास 1 मिनिट राब काही चमकलो चाललो. 6 मिनिट केले कॉल राब हॅलो लागची ना तो लाईन रिंग येतस. कसं काय वय गो जाय नी गो तुगेल बायसर नानी काही. जल्दी जल्दी ते वही आम्ही रेडी झाली वही पूजनी के उठेल ना वे. यो देवा ही चेल्ली की निद्दले कुंभ कळणूशी पळून येतं जागयता. इथे इथे पूजना रोमान तू कसं ना काय सुख करतो गो काही बाथरूम माझ्या वचून असतली. इथे बाथरूम आणतोय ना सगळे घरात ना ती खै चोक्कल चेल्ली. खरी हंगा फ्रेंडात येऊचून अशा पुरो एक फोन कोण पडे नाहीत ते. आज इथं ती खै सांगा अशी वच्चे नी कडव्या मग एक मिनिट टेन्शन शी जाताच इतके सकाळ सकाळ खै वचून बैसला ती. नुदर टेन्शन घेऊ नको पूजा एक फोन कोण पडे खैस मग कळतं ना माया. टेन्शन अरे कसं ने मग त्या ना म्हाका वय तिके फोन कोण पळयता. कसं काय केले कसं काय रिंग जातस हाँ रिंग एंड झालं नो रिस्पॉन्स. करे वापस करे करे वापस करे तू काय याच्यान काढू भांगा काही असताल तो सांग चिरड नाही ना पूर्व चालला काही चमकले
रिस्पॉन्स ना फोन करतो ना चलो रिस्पॉन्स ना फोन करतो ना आणि एक पडे कोण पडे वगी करा अनेक फ्रेंडा करा विश्वास कर करा विश्वास कसं हे चाललंय विश्वास करा जेवण नाही शकत करा तुम्ही राब तू तेच मोठू नर्वस जाऊ तू कपडोच की कपडोच म्हणून कळला मला कसं कोची कळना मका चिकी राब रिंग जात सर जाणू लाईन अरेंज मांग कसं करू जाता चिकी राब रिंग जात नो रिस्पॉन्स कसं झालं आता कसं नाही करू जाय ना हा. आता वाटी के तू वेळ जात म्हणून म्हणाल ना त्या पोरा सोडी मागीर पुढे ऑलरेडी वेळ जात म्हणाली नाही ते मग कोट्टू हरद्या दडदड जाता सर तुम्ही ऑपोस कॉल करा वर्डिक सोडा दीपक खयस म्हणून पळया तुम्ही तू काय टेन्शन घेऊ नको याक सकाळी उठायला पट्टा भितरी बॅग बुरडतस मग एक ब्रेकफास्ट दी मागीर फोन करता काय टेन्शन घेऊ नको केदनाय पोट्टाचेची तुमका खाऊचे गोतू विंगड कसं नाही पडलेलं ना जायतात ब्रेकफास्ट हाडता जाल्यार ताजी मागीर तागेल पुरा फ्रेंड्सा कॉल करतात तुम्ही खंडेत हा आत्तेत ब्रेकफास्ट घेऊन जाय स्विच ऑफ म्हणून येता असे ते तिगेले मोबाईल बॅटरी लो जावन स्विच ऑफ जाला दिसता तू टेन्शन का नाका तुगे फ्रेंडा फोन करून पडे जाय तिथे फ्रेंडाके फोन केले थंय ये नी ती नाही काल राती तुम्ही ती कोण मस्त वेळ उलून बैशिली न्हय तीन काही जो वच्चे आस म्हणून सांगला की तुमगेले ना गो ते विषय तीन मी गेले कसले सांगनी मग फोटो जीव तळमळ येत हांगा ही चेल्ली सांगना अशी खंय वचून बैसली म्हणून तू टेन्शन घेऊ नको ती काय सांग चिरडुवे येतली तिके समाधान कोण घे झालं का तुमगेल ब्रेकफास्ट ओके करा एक मिनिट हा करा ओके घंटी 10 जायतेले हागेल मोबाईल स्विच ऑफ येतस कसा विषय बा पूरा फ्रेंड्सा करा तुम्ही फोन करता रब्या कितल्या हागेल पुरा फ्रेंड्स असा दारणा मोठा फोन केलो काणाच कोणे काणाच हा वही दीपक येनी मैं हा जायत चढ ना बा अशीच कसं काही केला म्हणून गोत ना कसं काही दीपक ना कोणा काही गोत ना ना कोणाक खंयचे फ्रेंड्स आगोत ना कितले फ्रेंड्स आगोत केलो खंयच म्हणून गोत ना हंगेनी म्हणता मू यो देवा म्हाका भारी स्ट्रेस जाता सर कसा विषय म्हणून म्हाका जोर कळटा ना. दडदड येताच म्हाका हरद्याक हांव काल ताका सांगेल कसं ने मना घेतलें की चल्ल्यान त्याची बेजारान खंय जाऊ चमकला की म्हाका जोर स्ट्रेस जाता आसी ते कसं करचें शीला तू भितर बसा पद्मीने कावरलेलं पैसा नवे कॉल अटेंड करते यो गो देवा बैस यो पदू कोण गोयची अयो सांगचे विसरली पळ्या ही शील म्हणून अब्बी जतल चेली शीला पाय दे मम्माने या गो चेडा या बरे जेवणी का छान बसले हा सांगा पूजा अभी तुगेला मी ती एक हेल्प जाऊ करे एक नाही 10 हेल्प करूया फस्ट तुगेल घरा भितर येण्याचे सोड म्हाका खंय आस रे तू आता तुगेल बिल्डिंगात घरा भायरी असा हांव घरा ना रे तू येती सकाळी सकाळी आम्ही ते कसं गो सकाळी
घंटे 9 जाले म्हाका काल पद्मीनाथान कॉल करून पयलें असं ना तू माम आयला तू शिला घेवन यो म्हूण तशें आमी दोग जाणे आयल्यांचे शीला आज की तुगे लोटू ना तिका भितर पिटयला तुगे लगी एक इम्पॉर्टंट विषय उलोवचे आसरा बी हां सांग पूजा आनी इतलें सकाळ सकाळ तू खंय चमकला ते कसन म्हळ्यारी ते कसन म्हळ्यार अबी कसन गोयतली परबता समज कसा विषय येऊ ते कसन म्हळ्यारी हा हा